अनंत टीदे रिफ्रेश हमी। माजी गृहराज्यमंत्री काँग्रेसचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते। मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात अर्थात सावंतवाडीत त्यांचं काँग्रेसच्या वतीनं स्वागत करण्यात आलं। यावेळी त्यांनी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, तसेच कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या। आरपीडी हायस्कूलमध्ये ही महत्त्वपूर्ण बैठक सुरू होती। बैठकीत बंटी पाटील हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते। या बैठकीस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, विकास सावंत, महिला जिल्हाध्यक्षा साक्षी वंजारी, सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेंद्र सांगेलकर, ॲडव्होकेट राघवेंद्र नार्वेकर, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, साईनाथ चव्हाण, विद्याप्रसाद बांदेकर, समीर वंजारी, देवगड तालुकाध्यक्ष उल्हास मंचेकर, सुंदरवल्ली पडियाची, राजू मसूरकर, नागेश मोरिये, प्रदीप मांजरेकर, ॲडव्होकेट संभाजी सावंत, किरण टेंबुलकर, विभावरी सुकी, आफरीन करोल, कुडाळच्या नगराध्यक्षा अक्षता खटावकर, भाऊसाहेब देसाई, गजानन ठक्कर, मायकल फर्नांडिस आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।